आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। आज आहे माझ्याबरोबर प्रज्ञा। हॅलो। सो आज आहे गणपती आगमनाचा दिवस। सो आम्ही गणपती आगमनासाठी काय काय प्रिपरेशन केली हे तुम्हाला आज दाखवतो। लेट्स गो। हो, हे आहे माझ्या सासरचं घर। बऱ्याच जणांनी जे व्लॉग्स बघितले ते आहे माझ्या माहेरचं घर। तर मला खूप सारे मेसेज पण आले होते की तू नेहमी माहेरच्याच घरचे व्लॉग्स बनवते। सो आज मी विचार केला की सासरच्या घरचेही व्लॉग बनवणार आहे। सो गणपतीची जी पूर्ण सिरीज आहे ती इकडची असणार आहे। आता मग एंट्री मारूया। सो हा आहे आमचा हॉल। ह्या आहेत आमच्या मम्मी हाय करा। सो यावर्षी आम्ही मखर घेतलेला आहे आणि तिकडून आम्ही म्हणजे डोंबिवलीवरूनच आम्ही मखर घेऊन आलो। प्रज्ञाने आमच्या लाईट पण लावली। असं सुंदर छान आणि स्वीट असं आहे आमचं डेकोरेशन। अजून आमचा गणपती आलेला नाही आहे। एक अर्ध्या तासात गणपती येईल। आणि हा आज आम्ही खूप मेहनतीने मी आणि माझ्या जाऊबाईने हार बनवला आहे गणपतीसाठी। सो 21 दुर्वांचा हा हार आहे आणि ह्याच्या प्रत्येक एकेका जोडीमध्ये पण 21 दुर्वा आहे। आणि आमच्या ह्या हारामध्ये सगळ्यात जास्त मोठी मदत केली ती प्रज्ञाने। थँक्यू प्रज्ञा। आता आम्ही गणपतीच्या ताटासाठी फुले गोळा करायला चाललोय। चलो, बरीच झाडं लावली आहेत आमच्या इथे। सो बघू आता कोणती कोणती फुलं आम्हाला भेटत आहेत। त्या साईडनी जाऊया प्रज्ञा। ओके, जा तू पुढे जा। बरीच फुलं आहेत। आता वरती आहेत पण सगळी जेवढी हाताला येत आहेत तेवढी काढणार आहे। हो थांब, ताट खाली ठेवते। हां काढलं। दर हे पकड तू, मी काढते। नको, इथेच ठेव फोन पकड। पुढे तिकडून काढूया आधी। तिथे खाली हाताला येईल का पण? बस झाली बाकीची तिकडून बंद कर। एवढीच फुलं सापडली सध्या। अजून प्रज्ञा काढते इकडच्या साईडची। थांब मी आली। हा थांब काढते मी। अजून एक, हां 2 मिळाली। चल ते बघ ते रेडवाला घेऊ आता। खालची आहेत ना ती घेऊ। येते का? थांब। देर इज वन मोर। अजून एक भेटलं। चल घे ते बघ, त्याला जा ते रेडवाला काढ। चला, गुलाबाची फुलं आली आहेत का? इकडे गोकर्णाचं झाड आहे, एक वेल आहे म्हणजे झाड नाही आहे। चलो, बागेचा टूर मी नंतर दाखवेल तुम्हाला कधीतरी। इकडे बघूया अजून कोणकोणती फुलं आहेत। ते बघ तिकडे रोजेस आहेत। हा, इथे पिंक पण आलं। पिंक सुकलाय वाटतं बघ। हे बघ इथे पिंक वाला पण सुकलाय जाऊन दे। इकडे व्हाईट रोजेस भेटले आम्हाला। हां काढ, छान असं ताट सजवू म्हणजे याने आपण। बघ खालती। अजून आमचा गणपती आलेला नाही, बट एक 15-20 मिनिटात पोचेल। सो विचार केला की आता फुलं वगैरे काढून त्याचं छान असं ताट सजवता येईल। बस झालं। चल पुढे ते बघ तिकडेच छोटी आहेत ना।
ओह बच गए हम लोग. हो माझ्या एका हातात ताट आहे एका हातात फोन आहे त्याच्यामुळे थोडंसं हे होत असेल. आम्ही आणि इथे असं छान असं चमेलीचं झाड आहे. आमच्याकडे याला चमेली बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा. ह्याचा खूप छान वास येतो आणि हे फक्त पावसाळ्यातच फुलतात. एवढीच गोळा झालेली आहे. आता थोडीशी पानं पण घेऊ म्हणजे ताटाला असं बाजूने सजवायला. बस झाली. चल मोगरा तर नाही आहे आता सध्या, तर बघ ती वालीच पानं घेऊ आपण. आले आमचा गणपती. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. चला चला. आला गणपती. आमचा गणपती आता आलेला आहे बघा. हा मोरया मोरया मोरया. आहे आमचा गणपती आत्ता जस्ट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. तुला गाडीचं स्किन घे दादा. टोपी घे फक्त. मोबाईल ठेवून गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया मोरया. बरोबर आहे. देवांचा हार घालायचा आहे. मखरवाली ऑलरेडी आहे ना. हा हा त्या घालून ते काय दिसणार. मसाल्याला थोडा टाइम लागेल. नाही पण मी इथे काळाच यूज केला होता. मग त्याला दिली दुसरी. नाही मसाला चांगली होती. मोरया मोरया. जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची.